आपल्याला बक्षीस आजच्या दिवसामध्ये पहिलं पाहतोय आणि पहिलं जे गिव्हअवेचं पारितोषिक आहे ते बक्षीस आम्हाला पुरस्कृत केलं गेलंय जुवी योगेश माने यांच्याकडून हे आजच्या पहिल्या रजनीचं गिव्हअवेचं मानकरी आहे. तेजस इंदुलकर हा ठरलाय आजच्या रजनीतील पहिला गिव्हअवेचा मानकरी. तेजस नाद जीपीएल चा अशी त्याची कमेंट आहे. धन्यवाद डीजे. थँक्यू डीजे. जाऊया क्रीडांगणच्या दिशेने. प्रथमेश वॉटर स्पोर्ट वर्सेस जुई स्पोर्ट आजच्या रजनीतील तिसरा सामना. चला लायमन वर्ग क्रीडांगणच्या दिशेने बळा. लायमन वर्ग निखिल सुवारे आणि राज तोडणकर हे सरळ बॅटर. गोलंदाजी बार करून ओमकार तारली हे सज्ज केले जात आहेत. पंचांचं सिग्नल यावेळी आमच्यापर्यंत पोहोचला जातोय. निखिल सुवारे उर्फ निखू तुम्हा सर्वांचा लाडका. पंचांचा सिग्नल येतोय. पहिल्या चेंडूवरती मोठा ऑन साईड खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. क्षेत्ररक्षक तिथे असेल. तटरस्थ कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. येतोही ते डॉट बॉल आणि डॉट बॉलने आपल्या षटकाला सुरुवात केल्यानंतर आपल्या इनिंगला आरंभ करणारा हा चौकार इथे येतोय. या इनिंग मधला जीपीएलचा चौकार इथे निखिलच्या बॅट मधून लगावला जातोय. नंतर त्या चेंडूवरती देखील मोठा प्रहार इथे केला जातोय. हा देखील चेंडू चालला असेल 4 धावांसाठी. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला होता. चेंडू इथे येतोय डॉट बॉल. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त चेंडू असेल. पुढे तयार मीडियम पेसर ओमकार तारलीचा नंतरचा बॉल लगावला जातोय. सीमा रेषा पार येतोय दणदणीत चौकार. पिंटू गावणकर आपल्याला विनंती करेन जाईन आपण समालोचन कक्षामध्ये या. टीमची टोटल धावसंख्या 13 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरच्या चेंडूवरती चांगलं क्षेत्ररक्षण असल्यानं वाडकर उर्फ जॉन्टीच्या बाजूने घडतंय. षटक संपते इथे. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 13. थँक्यू डीजे. आणि जुई स्पोर्ट संघाला 5 रन्सची पेनल्टी लागते. याची आपण नोंद घ्या. आपला एक अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये पोहोचला नाहीये. 5 रनची पेनल्टी जुई स्पोर्ट संघाला. पाच रन्सची पेनल्टी असेल म्हणजे 5 धावा इकडे प्लस केला जाणार आहे. त्याची आपण नोंद घ्या. समोरच्या संघासाठी ते धावा प्लस केला जाणार आहे. त्याची आपण नोंद घ्या. प्लस धावा केल्या जात आहेत. धावसंख्या 18 असेल. पेनल्टी लावली गेली आहे जुई स्पोर्ट संघाला. आपला अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचला नाहीये. धावसंख्या टीमची टोटल 18 आणि गोल्डन शतक इथे दाखल केले जाते. गोल्डन शतक आहेत जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. जाऊया खेळाकडच्या दिशेने. गोलंदाजी बार करून गोलंदाज सूरज गोलंदाजी बार करून दाखल होणारा गोलंदाज आपण पाहतोय. जुई स्पोर्ट संघाचा सूरज गोलंदाजी बार करून आहे. समोर आहे खुर्ली गावाला बिलॉप करणारा राज तोडणकर. कशा प्रकारे कामगिरी करतो यावेळी पाहायचं आहे.
पहिल्या चेंडूला नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय, पण त्याचा सिग्नल येतोय नो बॉलचा इशारा आणि त्यानंतर चेंडूला पाठवलं 4 धावांसाठी. टोटल मिळतील 5+5 म्हणजे टोटल 10 धावा मिळतात या चेंडूवरती. जुई स्पोर्ट्स संघाचं नशीब आता कुठेतरी वाहत चाललंय की काय. 5 धावाची पेनल्टी आणि त्यानंतर नो बॉल कुठचा दिला गेला तर एक क्षेत्ररक्षक चुकीच्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय, त्याच्या धावा इथे मिळतील. 5 धावा या चेंडूवरती मिळतात +5 टोटल 10 धावा मिळतील. धावसंख्या 28 अंकांवरती दान पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रीजन वरती 28 या धावसंख्येवरती. पुढे 4 गोलंदाजी मार करून गोलंदाज सूरज सज्ज झालाय. समोर आहे राज तोडणकर. टप्प्याचा बॉल ताकद दाखवली गेली आहे, मनगातली ताकद इथे दाखवली गेली होती आणि ताकद इथे आहे, न ताकद इथे पाहायला भेटली आहे. 4 धावा वसूल केल्या जातील +4 टोटल 8 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. नंतर त्या चेंडूवरती चेंडू पुढे इथं पाठवून दिला जातोय 2 धावांसाठी +2 या चेंडूवरती मिळत आहेत तब्बल 4 धावा. धावसंख्या झटपट पटपट काटकी टक्कर घेत चालली असेल. अल्टीमध्ये कल्टी खाते आहे. नंतर त्या चेंडूवरती काय फटका, अतिशय सुंदर येतोय फटका. राजचौकरच्या बॅट मधून निघतोय जीपीएलचा घडाघाती चौकार. 48 या धावसंख्येवरती धावसंख्यादान पोहोचले असेल. पुढे एकदा मोठा फटका. राज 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 इज ऑन फायर ऑन फायर ऑन फायर. फायर ब्रिगेडची गाडी आता क्रीडांगणाच्या दिशेने आहे आणि फायर ब्रिगेडच्या धावा इथे बनवल्या जात आहेत. राज चोडकर क्रीडांगणाच्या दिशेने अक्षरशः बरसलाय, धावा वसूल करतोय. नंतरच्या चेंडूवर देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता आणि तिथून येईल इथे डॉट बॉल. पुन्हा एकदा सूरज. नंतरचा बॉल राज तोडणकर साठी थोडासा लेग स्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता, पंचाचा सिग्नल दिला जातोय, व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. धावसंख्या टीमची टोटल 58 षटक क्रमांक दुसरा सध्या चालू आहे. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न इथे केला गेला होता. षटक संपतोय, 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 58. संकेत नवीन गोलंदाज विजयाचे संकेत देण्यासाठी संकेतला आणलंय. वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून तिसरे षटक दाखल केले जाते. संकेत वरती दारवले दाखल दारमदार. संकेत ऑन गोलंदाजी मार करून यावी आपण पाहतोय कशा प्रकारे गोलंदाजी करेल. धावसंख्या स्कोर का रीजन वरती तब्बल पाहतोय 58 धावा. पहिला चेंडू यावी लक्षिकच्या बाहेर होता, पण त्याचा सिग्नल इथे दिला जातोय. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा इथे मिळतील. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. गोलंदाजी मार करून आपण पाहतोय कशा प्रकारे संकेत देईल. मागच्या सामन्यामध्ये अर्धशतकीय बारी करणारा निकू यावी आपण पाहतोय, पण त्याचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. 1 रन अतिरिक्त इथे दिली जाते. जुई स्पोर्ट्स संघाचं नशिबाचे भाग कुठेतरी इथे बदलत चाललेत की काय. दुसरे षटक ज्यावेळी सुरुवात झाली पेनल्टी नंतर कुठेतरी चुकीचा क्षेत्ररक्षक तैनात केल्यानंतर स्वेर पद्धतीची गोलंदाजी यावी आपण पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती चेंडूला पाठवून दिला जातोय. चेंडू 2 धावांसाठी इथे ट्रॅव्हल होतोय. शांतता, भन्नाट शांतता आहे, कारण क्रीडांगणामध्ये तापलेलं वातावरण, क्रीडांगणामध्ये चाललेला जल्लोष प्रत्येक वॉटर स्पोर्ट्स संघाचा आपण पाहतोय. नंतरचा चेंडू पुढे दिशा इथे भटकलाय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. थोडासा लेंथ आणि लाईट वरती विचार करावा लागेल. जी आताची जादू आहे, नशा आहे, ती इथे क्रीडांगणामध्ये दाखवणं गरजेचं असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रीजन वरती 63 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉल व्हाईट बॉल व्हाईट बॉल. हा व्हाईट बॉल आहे, तो व्हाईट बॉल तुम्हाला रोखणं गरजेचं आहे आणि तो रोखला जाणार आहे का. गोलंदाजी बार करून चांगले संकेत नाहीयेत या संकेतचे. या चेंडूवरती चांगला संकेत होता.
फलंदाज चुकला, यष्टीरक्षक मुकला, एका धाब्यासाठी भुकला. येस, एक धाब्याची इथे जी गरज होती ती मिळते. एक रन मिळते या चेंडूवरती. प्रत्यार मीडियम पेसर संकेत गोलंदाजी मार करून पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजी करतोय. यावेळी टाकलेला चेंडू स्वर पद्धतीचा इथे ठरलाय, पण निखिल दाखतोय की नाही, माझ्या चेंडू पायाला लागलाय आणि लेग बॅक स्वरूपामधली एक रन इथे मिळते. आणि राज तोडणकर कॅल्क्युलेटरचा बादशाह, अनेक कॅल्क्युलेटर त्याच्या डोक्यामध्ये घडत असतात, गणिताचा बेतात बादशाह. राज नॉन सेकंड वरून सांगतोय, कानमंत्र देतोय आणि तेच कानमंत्र निखिल कशा प्रकारे सामोरे जाईल. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे. निखिलला जी अपेक्षित चेंडूची उंची आहे ती मिळत नाहीये. चेंडू थोडासा लो राहतोय, चेंडू थोडासा क्रीडांगणावरती स्किट होतोय, त्यामुळे निखिलला हवी ती उंची आणि अपेक्षित उंची या चेंडूला मिळत नाहीये. येतोय पुढे एकदा डॉट बॉल. जे चेंडू व्हाईट टाकले होते त्याची भर इथे निघाली असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझर्व वरती तब्बल 67 या धावसंख्येवरती दन पोहोचली असेल. 67 आतापर्यंत कोणताही गडी गमावला नाहीये, हीच खासियत राहिली आहे प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाची. नंतरचा चेंडू न बॉलचा इशारा +4. टोटल 5 धावा. 5 धावा. काय करशील माझा बाबा. भाव थोडासा शांत राहिला. व्हाईट बॉल डॉट बॉल येऊ दिले गेले आणि त्यात नंतर क्रीडांगणामध्ये चालला येते अतिशय सुंदर डोळ्यांची पारणं फेडणारी ही कामगिरी ते केली जाते. निखिलच्या बॅट मधून येतोय अजून एक चौकार, येईल का. डान्सिंग द विकेट खेळतोय. यावेळी टाकलेला फटका, यावेळी चालला चेंडू मिड विकेट बॉलच्या बाहेर. 4 धावांसाठी. चेंडूवरती एक धाबा इथे सिंगल अर्जित केली जाते. षटक संपल्याचा इशारा. षटक संपलंय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझर्व वरती तब्बल पोहोचली आहे. धावसंख्या 77. थँक्यू डीजे. ओमकार तारली गोलंदाजी बाहेर करून दाखल केला जातोय. समोर असेल राज तोडणकर आणि पहिला चेंडू काय आहे, खटकार बोध आणि जागर फलटी. चेंडू चालला अरे पार सीमारेषा पार. चौकार. ओमकार वरती चढवलं जाणारं आक्रमण आणि नंतरचा चेंडू ओमकार वरती आलाय दबाव, ही ते पाडावा लागणार आहे प्रभाव. नंतरचा चेंडू पंचनी व्हाईट बॉलचा इशारा. +1. टोटली 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 83 अंकांवरती दान पोहोचली असेल. या स्पर्धेत 100 धावांचा पार ओलांडणारा होताना आपण पाहिलंय आणि त्याचा पाठलाग करताना एक मोठी धावसंख्या उभारली जाईल का प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाकडून आपण पाहतोय. प्रचार ओमकार तारलीचा. नंतरचा चेंडू सुरेख फटका आहे. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण तिथे घडतंय. चांगलं क्षेत्ररक्षण यापैकी घडलं असेल लॉकअपच्या क्षेत्ररक्षणाकडून. आणि येस लायमन वर्गाचा अचूक लक्ष वेधीमध्ये चेंडू चाललाय 4 धावांसाठी. धावसंख्या या 4च्या मदतीने पुढे सरसत चालेल 87 या धावसंख्येवरती. धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागल्या गेल्या आहेत. आणि लायमन म्हटलं की तिसरे पंच म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्यांच्या माध्यमातून दिलेला डिसिजन हा मांडला गेलाय. नक्कीच क्रिकेटमध्ये क्रिकेट पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे क्रिकेट आहे आणि तो खेळांगणामध्ये खेळ दाखवला जातोय. नंतरच्या चेंडूवरती चांगलं स्टॉप, मैदानाला घासून चेंडू होता, चांगलं अडवलं जाते. धावसंख्या अडून राहिली जाते.
जकडून ठेवली जाते. पुढे तयार ओमकार तारली. पुढील चेंडू यावी पाहतोय. राज चोडणकर सेट टाकलेला चेंडू पंचाने व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. व्हाईट बॉल म्हणजेच काय, मी त्या अतिरिक्त धाव संख्या टीमची टोटल 88 या धाव संख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे त्या राज डान्सिंग द विकेट खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. पंचांचा सिग्नल आलाय नो बॉलचा. कहाणीमध्ये ट्विस्ट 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 नो प्लस 4 टोटली 5 धावा. नशीब बदललं जुई स्पोर्ट संघाचं. चेहरे पडले जुई स्पोर्ट संघाकडे. बघा क्षेत्ररक्षक बघा काय आहे, चिंतेचं वातावरण आहे. चिंता कसली आली आहे, होणाऱ्या वारंवार चुका, मिळत नाहीये साथ. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा एक चेंडूवरती 9 धावा बरोबर सुरू केल्या आहेत. राज चोडणकर इज ऑन फायर ऑन फायर. येस, फायर ब्रिगेड सारखा बरसला. टीमची टोटल धाव संख्या 97 या धाव संख्येवरती जाऊन पोहोचली आहे. धाव संख्या 97. धन्यवाद डीजे. धावसंख्या टीमची टोटल 97. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन. शेवटचं शतक गौरव मडवी मुरुगवाडा. आणि मुरुगवाड्यातून ही स्पर्धा खेळण्यासाठी गौरव मडवी खेळाकडच्या दिशेने येतोय. काय घडणार, 118 धावा हायेस्ट धावा आहेत या क्रीडांगणावरच्या. त्याच्या दुप्पट बनवला जाणार का पहिला चेंडू. बिग टॅप टॅप आणि टॅप केलेला चेंडू अगदी चाललाय 4 धाब्यांसाठी. येतोय जीपीएलचा चौकार. धाव संख्या 101 या अंकावरती दान पोहोचले असेल. शतकीय साजेदारी या स्पर्धेमध्ये या जोडीने केली आहे. शतकीय सादरसाठी एकदा जोरदार मित्रांनो टाळ्या होऊन जाऊ देत. या स्पर्धेमध्ये सर्वाधिक मोठी पार्टनरशिप या जोडीने उभारली गेली आहे. निखिल सुवारे आणि राज चोडणकरच्या माध्यमातून. नंतरच्या चेंडूवरती चेंडूला पुढे इथे पाठवून दिला जाते मिड विकेट रिझन मध्ये 2 धाब्यांसाठी. या 2च्या मदतीने टीमची टोटल धाव संख्या स्कोर का रिझन वरती तब्बल जाऊन पोहोचली आहे 104 या अंकावरती. 104 धावा आतापर्यंत लागल्या आहेत. गौरवचा गौरवशाली बॉल होता. अगदी सेन्सुअल क्रिकेटने उपकार तारली. तिथे चुकला. मुखला येस. 2 धाबे इथे आहेत. निराशा आली आहे चेहऱ्यावरती. चेहरे थोडेसे पडलेत पण काही नाहीये. क्रिकेट अनिश्चिततेचा आहे खेळ. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे आहे पण चेंडू यावेळी चालला असेल सीमा रेषा पार. येतोय जीपीएलचा घणाघाती चौकार. प्रथमेश वॉटरफोर्ड संघाचे संघ मालक चेहऱ्यावरती एक गोड स्माइल. काहीच खूप काही बरंच सांगून जाण्यासारखं असेल. नंतरचा चेंडू वा भाई वा मजा आ गया देखे. अप्रतिम प्रॉपर टायमिंग मध्ये प्रॉपर मध्ये खेळीला फटका. 4 धाब्यांसाठी आणि 4च्या मध्ये धाव संख्या 114 या धाव संख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरच्या चेंडूवरती सिंगल एक धाव इथे कंप्लीट केली जाते आणि सर्वाधिक हायेस्ट पार्टनरशिप इथे पूर्ण केली गेली आहे. 115 धावा बनवल्या गेल्या आहेत आणि 116 धावांचं एक भलं मोठं टार्गेट